नमस्कार. आज आपण करणार आहोत मेथीची पातळ भाजी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे मेथीची भाजी, लसूण, हिरवी मिरची, साल काढलेले शेंगदाणे, तेल आणि पाणी. आधी आपण तेल टाकूया. त्यात लसूण टाकायचा चिरलेला. लसूण जरा जास्त टाकायचा मेथीच्या भाजीला. लसूण लाल झाला की मेथीची भाजी टाकायची. मेथीची भाजी पूर्ण अशी परतून घ्यायची. पूर्ण बसली गेली पाहिजे आता भाजी. ही अशी परतल्यावर मग त्याच्यात पाणी टाकायचं. आपल्याला जितकं हवं असेल तितकं पाणी टाकायचं. पाणी टाकल्यावर याच्यात मीठ टाकायचं. मीठ टाकून याला आता उकळू द्यायचं. शेंगदाण्याचे दाणे हे आपण आता मिक्सरला लावून घेणार आहोत. आपले याच्या हिशोबाने घ्यायचे. ते भाजी किती आहे त्याप्रमाणे घ्यायचे. मिरच्या त्यात टाकायच्या. शेंगदाण्याच्या याच्यातच मिरच्या टाकायच्या. पाणी टाकायचं आणि हे मिक्सरला लावून घ्यायचं. ते आपण आता भाजीत टाकून घ्यायचं असं. टाकल्यावर चांगलं उकळू द्यायचं. ही भाजी भाकरी बरोबर खूप छान लागते. आता आपली भाजी चांगली उकळलेली आहे. ही 5-10 मिनिटं उकळू द्यायची चांगली. ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता मी डब्यासाठी लागणाऱ्या कोरड्या भाज्या नंतरच्या भागात दाखवते.